मशिदीवरील भोंग्यांच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे। मुंबईतील मुस्लिम संघटना अजित पवारांची भेट घेणार आहेत। अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये बुधवारी म्हणजे आज मुस्लिम संघटनांच्या शिष्टमंडळाची एक बैठक सह्याद्री अतिथीगृहावर पार पडणार आहे। या शिष्टमंडळात आमदार नवाब मलिक, अबू आझमी, वारिस पठाण, जल्लाल उद्दीन, भायखळाचे आमदार मनोज जामसुदकर उपस्थित राहणार आहेत। तसंच राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती हे देखील उपस्थित राहतील। गेल्या काही दिवसांपासून पोलिसांकडून मशिदीवरील भोंग्यांवरून त्रास दिला जात असल्याची तक्रार मुस्लिम संघटनांनी केलेली होती। पोलीस जबरदस्तीने मशिदीवरून लाऊडस्पीकर उतरवत आहेत। उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश आहेत की 45 ते 56 डेसिबल आवाज भोंग्यासाठी चालेल। असं असतानाही पोलीस कोणतीही तपासणी न करता भोंगे उतरवत असल्याची तक्रार मुस्लिम संघटनांनी केली होती आणि त्या अनुषंगानेच आज ही बैठक बोलावण्यात आली आहे।